ती मला विचारत होती, तू माझ्यासाठी काय करू शकतो? मग मी पण तिला सांगितलं, तुझ्या पोरांचा बाप बनू शकतो. आता ह्यामध्ये ब्लॉक करण्यासारखं काय होतं? पिंकी, मला लॅपटॉपचा वॉलपेपर चेंज करायचा आहे. शुभम, ओके. आधी कम्प्युटर फाईलमध्ये जा. पिंकी, हां आले. शुभम, हां. आता वरती बघ, काय आहे? पिंकी, पंखा आहे. शुभम, हां, मग त्याला लटकून मर. बायको, अहो त्या रणवीरने बघा दीपिकाला 20 लाखाचे मंगळसूत्र केले. मला कधी करणार? नवरा, अगं माझ्याकडे 20 लाख रुपये असते तर मीच नसतं का केलं दीपिकाशी लग्न? नवरा दवाखान्यात ॲडमिट. एक दारुडा ICUत पडलेला असतो. डॉक्टर येऊन त्याला तपासतात. डॉक्टर, तुम्हाला लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? दारुडा, हो. खूपच दुखतंय हो डॉक्टर. डॉक्टर, बरं बरं. तुम्ही देशी घेता का? दारुडा, जरा विचार करून. हो हो, पण एकच पेक द्या हां, जास्त नको. एक माणूस झुरळ मारायला लागतो. मरण्याआधी झुरळ माणसाची शेवटचं बोलतो, मार मला मार. भेकड कुठला, तू जळतोस ना माझ्यावर? कारण तुझी बायको मला घाबरते पण तुला नाही. मुलीचं पण हृदय तुटतं, पण त्या कधी दारू पित नाहीत. बेवड्यांनो, तुम्हाला फक्त कारण पाहिजे पिण्यासाठी. एका दुकानावर लिहिलेले होते की इथं लग्नाचे सर्व सामान मिळेल. मी गेलो आणि म्हटलं, पोरगी दाखवा. हागलूनच दिलं भाड्यानं. सर्व माणसांची वेगवेगळी नावे आहेत, पण गर्दीत जेव्हा आपण एखाद्याला आवाज देतो, ए माकडा, तेव्हा 15 पैकी 12 जण तरी मागे वळून पाहणारच. मुलीकडचे, मुलगा काय करतो? मुलाकडचे, SBI बँकेत आहे. मुलीकडचे, आमच्या मुलीसोबत रात्री रोमांस तर करेल ना? मुलाकडचे, असं का विचारत आहात तुम्ही? मुलीकडचे, लई आळशी असतात ते लोक. सकाळ सकाळ बाहेरून आवाज आला, बैल घ्या बैल. तेवढ्यात शेजारच्या काकी म्हटल्या, घरात आहे, त्योच घेऊन जावा.